त्याचबरोबर मध्यभागी असलेला सफेद रंग हा सफेद रंग शांततेचे प्रतीक आहे. त्याचबरोबर खालच्या बाजूला असलेला
बाईंनी कशा प्रकारे मुलांना तिरंग्याचे महत्त्व पटवून दिले? हो हो खरंच बाईंनी अति उत्कृष्ट मध्ये महत्व सांगितले. मंडळी तुम्हाला पण समजले असेल तिरंग्याचे महत्त्व. तर त्याला जाता आता आपण काकांच्या घरी जाऊन येऊ. हो हो चल तर. अगं वनिता, संध्याकाळ झाली, झेंडा उतरवायचा आहे ना? हो चला. चल मग. हो थांबा थांबा, हे काय करताय? अरे झेंडा उतरवलाय, घडी करावी लागेल ना? झेंड्याची घडी करायची काही पद्धत असते. सांग रे बाबा भाऊ. झेंड्याची घडी करताना झेंड्याची हिरवा रंग खालच्या दिशेने आला पाहिजे, अशोक चक्र वरच्या बाजूला आलं पाहिजे. जशी तुम्ही तुमच्या मुलांची काळजी घेता ना, तशी त्या झेंड्याची पण काळजी घेतली पाहिजे. हो, आम्ही याची नक्कीच काळजी घेऊ. अरे मला सांग बघ, तिरंगा म्हणजे काय रे? तिरंगा म्हणजे आपली देशाची आन बाई शान आहे, त्याचा अपमान करून चालणार नाही. चालेल चालेल, आम्ही नक्कीच काळजी. चालेल चालेल. हो मंडळी, अमृत महोत्सव साजरा होतोय म्हणजे सरगत तिरंगा कशा प्रकारे फडकवायचा आणि फडकवताना त्याची कशी काळजी घेतली पाहिजे किंवा फडकवून आल्यानंतर तो कसा जपून ठेवायचा हे तुम्ही पाहिलाच असेल. बरं, येतो आम्ही, काळजी घ्या तुम्ही.